पुण्यातून यानंतरची एक धक्कादायक बातमी आहे। कोरोना रुग्णसंख्येचा किती मोठा ताण सध्या आलेला आहे हे आपण बघतोय, कारण पुण्यातली एक धक्कादायक बातमी अशी आहे की आता तिथे व्हेंटिलेटरच शिल्लक नाहीयेत। ही बातमी अधिक विस्ताराने आपण बघणार आहोत, पण विभागीय आयुक्तांच्या वेबसाईटवरून ही सगळी माहिती आता उघड झाली आहे। पुण्यात रुग्णसंख्या एकीकडे झपाट्याने वाढते आणि त्या प्रमाणात बेड आणि व्हेंटिलेटर्स वाढवण्यात आलेले नाहीत। 4 दिवसांपूर्वीच बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या पुणे शाखेच्या माजी प्रमुखांचा मृत्यू ओढवला होता। वेळेत व्हेंटिलेटर न मिळणं हे त्यांच्या मृत्यूमागचं कारण होतं। येत्या 2 ते 3 आठवड्यात पुण्यात 450 नवे व्हेंटिलेटर येतील अशी माहिती तत्कालीन मनपा आयुक्त शेखर गायकवाड यांनी 3 जुलैला दिली होती, पण त्याचं काय झालं हे मात्र कळू शकलेलं नाही। वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत। वैभव, जर आधीच्या आयुक्तांनी म्हटलं होतं की 3 तारखेला म्हणजे आज तारीखाली 20-450 व्हेंटिलेटर्स येणार होते, मधल्या 17 दिवसात काहीच हालचाली झाल्या नाहीत का? एकीकडे रुग्णसंख्या देखील वाढते, त्यामुळे मोठा ताण आहे। रेणुका, रुग्णसंख्या वाढते हाच सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न। याचं कारण बेडचं प्रमाण आणि रुग्णांची संख्या जी आहे त्याचं प्रमाण दिवसेंदिवस व्यस्त होत चाललेलं आहे। बेड्स हे जवळपास संपुष्टात आलेले आहेत। आज जी धक्कादायक माहिती डिव्हिजनल कमिशनर यांच्या वेबसाईटवरून समोर आली आहे त्याच्यानुसार आजच्या मितीला शहरामध्ये एकही व्हेंटिलेटरचं बेड हे उपलब्ध नाही आहे। एक जरी गंभीर रुग्ण हा व्हेंटिलेटरवरती शिफ्ट करायचा किंवा तातडीने ॲडमिट करायचा म्हटला तर शहरातल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये मिळूनसुद्धा एकही बेड जे आहे ते शिल्लक नाही आहे। आपण परिस्थितीचा अंदाज बांधू शकतो किती गंभीर परिस्थिती आहे। यापूर्वीसुद्धा हे झालं आहे जेव्हा बॉटनिकल सायंटिस्ट जे आहेत त्यांना व्हेंटिलेटरचं बेड मिळालं नाही आणि त्यांचा मृत्यू झालेला होता। या सगळ्या परिस्थितीमध्ये ऑक्सिजनचे बेड्स आहेत मात्र व्हेंटिलेटर बेड नाही आहे। ज्यांची परिस्थिती गंभीर आहे किंवा कोमॉर्बिड असणारे रुग्ण जे आहेत ज्यांना श्वसनाचे किंवा इतर विकार आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत जीवघेणी परिस्थिती आहे। 35 लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आज या मिनिटाला एकही बेड व्हेंटिलेटरचं शिल्लक असू नये हे प्रशासनाचं अपयश नाही तर काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो। जी माहिती 3 जुलैला शेखर गायकवाड यांनी दिलेली होती तीच माहिती 2 दिवसापूर्वी आत्ता आलेले नवे आयुक्त जे आहेत विक्रम कुमार यांनी सुद्धा दिली। पुढच्या आठवड्यामध्ये हे बेड्स जे आहेत ते उपलब्ध होतील, हे बेड्स मिळतील असं सातत्यानं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे। दळवी हॉस्पिटल ज्याची बातमी आपण केलेली होती जिथले 10 व्हेंटिलेटर्स हे 2 महिने वापराअभावी पडून होते कारण तिथं टेक्निकल स्टाफ नव्हता, तो स्टाफ आता भरती करण्यात आला आणि 2-3 दिवसामध्ये ते हॉस्पिटल ऑपरेशनल होईल असं शनिवारी सांगण्यात आलेलं होतं। मात्र अजूनही ते हॉस्पिटल ऑपरेशनल नाही आहे। परिस्थिती किती गंभीर होत चालली आहे याचा अंदाज आपण घेतला पाहिजे। ज्या वेगानं रुग्णसंख्या वाढते त्याच वेगानं बेडची संख्या जी आहे ती वाढवली गेली पाहिजे। जे मुंबईमध्ये पाहायला मिळालं, रुग्णांचा आकडा ज्या वेगानं वाढतोय त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त वेगानं आयसोलेशन बेड्स असतील, व्हेंटिलेटर बेड असतील हे उपलब्ध करण्यात यश आलेलं होतं त्यांना। पुण्यामध्ये मात्र तशी परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळत नाही आहे। अनेक ठिकाणाहून आता वेगवेगळ्या स्वरूपाच्या तक्रारी येत आहेत। आपण आयसोलेशन सेंटर्सच्या तक्रारी ज्या आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष जरी केलं, अगदी किरकोळ खाण्याच्या किंवा राहण्याच्या तक्रारींच्या गैरसोयी ज्या आहेत त्याच्या तक्रारी होत्या, मात्र आता गंभीर रुग्णांच्या जीवाशी थेट खेळ होतोय। अनेक जे नामचीन किंवा नावाजलेली रुग्णालय आहेत पुण्यातली ते बेड्स देत नाही आहेत। 2 ऑडिओ क्लिप आपल्याजवळ आलेले आहेत। एकीकडे डिव्हिजनल कमिशनरांच्या वेबसाईटवरती हे दाखवलं जातं की या रुग्णालयांमध्ये बेड्स शिल्लक आहेत आणि पेशंट्सनी तिथून जर या रुग्णालयांना फोन केला तर रुग्णालयांकडून त्यांची बोळवण केली जाते काहीही कारणं सांगून। महापालिकेनं नोडल ऑफिसर जे आहेत ते नियुक्त केलेले आहेत असं सांगण्यात आलेलं होतं। हे नोडल ऑफिसर नेमकं काय काम करत आहेत? प्रत्येक रुग्णालयामध्ये हे नोडल ऑफिसर थांबून शिल्लक असलेल्या बेड्सची माहिती जी आहे ती तातडीनं देतील किंवा रुग्णांना त्या ठिकाणी भरती केलं जाईल असंही सांगण्यात आलेलं होतं। मात्र अजूनही हे नोडल ऑफिसर जे आहेत ते पूर्ण ऑपरेशनल दिसत नाहीत किंवा त्याचा परिणाम फारसा झालेला दिसत नाही। याचं कारण बेड न मिळायच्या तक्रारी ज्या आहेत त्या सातत्यानं वाढत आहेत। आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिल्हाधिकाऱ्यांनी शुक्रवारी असं सांगितलेलं होतं की जे असिम्प्टोमॅटिक वैभव, पण एकीकडे जीवन मरणाचा प्रश्न आहे, निदान इथे तरी राजकारण नको। जसं आपण म्हणताय की नोडल ऑफिसर अजूनही कार्यरत नाहीत, जीवन मरणाचा प्रश्न असताना अजून देखील त्यांना गांभीर्य का कळत नाही? या सगळ्याला जबाबदार कोण? ही नक्कीच इतकी महत्त्वाची घडामोड आहे की नक्कीच वरपर्यंत देखील पोहोचली असेल। आता हालचाली या संदर्भात काही होणार आहेत का? कारण एकीकडे पुण्याची संख्या ज्या झपाट्यानं वाढते त्यामुळे निश्चितच एक मोठं आव्हान असणार आहे। रेणुका, 8 दिवसांमध्ये 4 दिवस रोज असे येत आहेत गेल्या 8 दिवसांमधले ज्या दिवशी पुण्यामध्ये एकही बेड शिल्लक नसतो। या सगळ्याची माहिती मिळाल्यानंतर तातडीनं आयुक्त, विभागीय आयुक्त किंवा जिल्हाधिकारी हे हालचाली करतात, नोडल ऑफिसर्सला पाठवतात, हॉस्पिटलमध्ये जिथे कुठे मिळतील तिथले बेड रिकामे करून घ्यायचा प्रयत्न करतात। आता या सगळ्या परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ICUचे व्हेंटिलेटर बेड्स हे तेव्हाच रिकामे होतात ज्यावेळेस कुणाचा तरी मृत्यू होतोय। रोज काल पुण्यामध्ये 40 जणांचा मृत्यू झालेला होता। या 40 जणांमधले किमान 10 जण हे आयसोलेशनमध्ये असतील किंवा व्हेंटिलेटर बेडवरती असतील।
त्यांचा सुद्धा आकडा अजून अपडेट नाही. याचा अर्थ रुग्णांची संख्या ही किती वेगानं व्हेंटिलेटरसाठी वाढते हे लक्षात येऊ शकतं आपल्याला. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती पर्यायी व्यवस्था उभारणं हा एकमेव पर्याय जो आहे तो समोर आहे प्रशासनाच्या. मात्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लिथर्जी, ज्याला प्रशासनाची दिरंगाई म्हणतो आपण, प्रशासकीय दिरंगाई म्हणतो, तिचा फटका वारंवार बसताना पाहायला मिळतोय. त्यांचीही चूक नाही. गेले 3 महिने सातत्यानं काम करून आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा प्रचंड ताण आहे. नियोजन नेमकं कसं करायचं, किती वेगानं करायचं हे समजायला मार्ग नाही आहे. याचं कारण जवळपास 17 IAS अधिकारी हे पुण्यातल्या कोरोनाला नियंत्रणात आणण्यासाठी काम करत आहेत आणि या 17 अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे 50 रिपोर्ट जे आहेत ते महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे मागितलेले आहेत. रोज हेच आकडे गोळा करायचे आणि हे रिपोर्ट बनवून या अधिकाऱ्यांना द्यायचे, याच्यामध्येच अधिकाऱ्यांचा मोठा वेळ जातो आणि परिणामी जिथं प्रत्यक्ष फील्डवरती जाऊन काम करायची वेळ असते तिथे या काम करायला या अधिकाऱ्यांना वेळ कमी पडतो. अशा तक्रारी वैयक्तिक पातळीवरती त्यांच्याकडून केल्या जातात. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर बोलणार कोण असाही प्रश्न आहे. या सगळ्याचा एकंदरीत परिपाक आपण पाहतोय. आज शहरात दिवसभरात एकही व्हेंटिलेटरचं बेड उपलब्ध नाही आहे. पुढच्या तासाभरामध्ये जर कुणाला व्हेंटिलेटरच्या बेडची गरज लागली तर काय करायला लागेल याचं उत्तर पुणे महापालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त या सगळ्यांनी द्यायला हवं. आणि त्यासोबतच पुण्याचे पालकमंत्रीच आहेत अजित पवार यांनी सुद्धा द्यायला हवं. दर शुक्रवारी ते पुण्यात येऊन बैठका घेत आहेत, अधिकाऱ्यांना तंबी देत आहेत, लॉकडाऊन जबरदस्तीनं लावत आहेत, लोक त्याच्या विरोधात तक्रार करतात. हे सगळं होत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 5 दिवसामध्ये पुण्यात लॉकडाऊनच्या काळामध्ये 142 मृत्यू झालेत. तर कोरोनाचे पेशंट गेल्या 4 महिन्यात सर्वाधिक वेगानं कधी वाढले असतील तर ते या लॉकडाऊनच्या काळामध्ये वाढलेत. मग हे लॉकडाऊन खरंच यशस्वी झालं का, हे कशासाठी होतं, असे अनेक प्रश्न या कोरोनाच्या अनुषंगानं उपस्थित होतात. राजकीय आणि प्रशासकीय इच्छाशक्ती या दोन्हींचा अभाव, त्यामुळे पुण्यातला कोरोना काही केला अटकाव त्याला होत नाही आहे. मुंबईमध्ये परिस्थिती स्फोटक होऊ शकते असं सातत्यानं म्हटलं जात होतं. मात्र मुंबईत कोरोनावर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. पुण्यामध्ये मात्र हा प्रशासकीय ढिसाळपणा अंगलट येतोय पुणेकरांच्या, हे स्पष्ट आहे. रेणुका. निश्चितच वैभव, धन्यवाद. आणि सातत्यानं न्यूज 18 लोकमत या बातमीवर कायम असणार आहे, कारण अशा